नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। करूळ घाट मार्गाचं काम संशयाच्या भोवऱ्यात। महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना करणाऱ्या विरोधात कायदा आणा, आमदार नितेश राणेंची मागणी। आणि शासन मुलांच्या जीवाशी खेळतंय, बाबुराव धुरी यांचा आरोप। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सिंधुदुर्गात प्रभावी अंमलबजावणी करणार असल्याचं माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत यांनी सांगितलं आहे। सर्वप्रथम सन्माननीय मोदी साहेब यांचे मी आभार मानते की ते देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा त्यांनी मान मिळवलेला आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे। त्याचप्रमाणे आपल्या कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय राणे साहेब यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल सुद्धा मी त्यांचे सुद्धा आभार मानते। आता कालच अर्थ संकल्प जाहीर झालेला आहे आणि आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे की आपले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे आपले अर्थसंकल्प मंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतनं जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री माझी बहीण योजना ही योजना महिलांसाठी सादर केलेली आहे आणि त्या योजनेचा आज आपल्या सर्वसामान्य महिलांना चांगल्या प्रमाणात लाभ होणार आहे की प्रत्येक महिलेला दर महिन्याला तिच्या अकाउंटमध्ये 1,500 रुपये जमा होणार आहेत। फक्त त्याच्यासाठी 2.5 लाख ही त्यांची उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये ही त्यांची उत्पन्न क्षमता लागणार आहे आणि त्यांचं स्वतःचं असं अकाउंट लागणार आहे। त्याप्रमाणे 21 वर्ष ते 60 वर्षाच्या महिलांना आपण या योजनेचा लाभ देणार आहोत। दोडामार्ग तालुक्यातील एकात्मिक बालविकासची अंगणवाडी मोडकळीस आल्याचं आज निदर्शनास आलंय। एकात्मिक बालविकास विभाग अंगणवाडीतील मुलांच्या जीविताशी खेळत असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख बाबुराव धुरी यांनी केला आहे। दोडामार्ग शहरामधील सावंतवाडा अंगणवाडीच्या काही पालकांनी आमच्याकडे तक्रार दिल्यानंतर आज आम्ही महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी अंगणवाडी इमारतीची पाहणी केली असता इमारत आज त्या ठिकाणी पाण्यामुळे त्या ठिकाणी गळती लागलेली आहे आणि त्या ठिकाणी असणाऱ्या मुलांचं आरोग्य अत्यंत धोक्यामध्ये आलेलं आहे, त्यांचं जीवनही त्या ठिकाणी धोक्यामध्ये आलेलं आहे। खरं तर पाऊस सुरू झाल्यानंतर अंगणवाडीची असणारी जीर्ण परिस्थिती दोडामार्गच्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी पाहणी करून मुलांची दुसऱ्या ठिकाणी सोय करणं गरजेचं होतं। मात्र तशा प्रकारची कुठलीही सोय न केल्यामुळे अगोदर त्या ठिकाणी 35पेक्षा जास्त असणारी मुलं आज त्या ठिकाणी पालकांनी दुसऱ्या ठिकाणी नेलेली आहे आणि आज त्या ठिकाणी प्रत्यक्षात 15 मुलं असताना त्या ठिकाणी प्रकल्प अधिकारी शासन त्या मुलांच्या जीविताची खेळ खेळत आहे। तर आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे की तात्काळ इतरत्र त्या अंगणवाडी मध्ये शिकत असलेल्या मुलांची व्यवस्था करावी व तात्काळ हा प्रस्ताव जिल्हा परिषदकडे अंगणवाडी संदर्भात पाठवावा। असं न केल्यास आम्ही ह्या विरोधात तीव्र आंदोलन करणार आहोत। सोमवारी एकात्मिक बाल विकासच्या प्रकल्प अधिकाऱ्यांची आम्ही भेट घेणार आहोत व त्यांचं सुद्धा ह्या संपूर्ण गळती असलेल्या इमारतीकडे लक्ष वेधणार आहोत। राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आठवलेंनी मंत्रिपदाची मागणी केली आहे। तर काल माननीय अजितदादा पवार यांनी सादर केलेलं महाराष्ट्र सरकारचं जे बजेट आहे हे बजेट सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि महिला, दलित, आदिवासी, युवक,
शेतकरी आणि सर्वांनाच न्याय देणार अशा पद्धतीचं बजेट आहे. या बजेटमुळे महाराष्ट्राचा जो विकास आहे तो विकास हा गतीने होणार आहे. आणि हा महिना आहे जून महिना आणि आता मजबूत होणार आहे महाराष्ट्रातली बहिणा, म्हणजे महाराष्ट्रातल्या मुलींना महिलांना न्याय देणार अशा पद्धतीचे बजेट आहे. या बजेटला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि भारत सरकारकडून ज्या ज्या योजना ते भारत सरकारकडे पाठवतील त्या योजनाला मंजुरी मिळवून देण्यासाठी माननीय नरेंद्र मोदी सरकारमधला मंत्री म्हणून मी नक्की प्रयत्न करणार आहे. माझ्या मंत्रालयाच्या ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीम महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आज आमची महाराष्ट्र कमिटीची बैठक झाली आणि त्या कमिटीमध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला येणाऱ्या विस्तारामध्ये एक मंत्रिपद मिळालं पाहिजे, त्याचबरोबर एक विधान परिषद सदस्यपद मिळालं पाहिजे, त्याचबरोबर महामंडळाची 2 चेअरमन पदं आणि जिल्ह्याच्या कमिटी आहेत, तालुक्याच्या कमिटी आहेत, त्याच्यामध्ये आरपीआयला रिप्रेझेंटेटिव्ह मिळालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी करण्यात आलेली आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीस जे आमचे महायुतीचे नेते आहेत ते तर बीजेपी बरोबर आमचा अलायन्स आहे. त्यानंतर आता माननीय एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री आहेत, अजितदादा पवारही आहेत. त्या सर्वांची बोलून रिपब्लिकन पक्षाने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे. 17 जागा निवडून आणण्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा मोठा वाटा आहे. ज्या काही जागा आपल्या काय हरल्या, अजूनही जागा आम्हाला 40 पर्यंत मिळायला हव्या होत्या, पण संविधानाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा विरोधकांनी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी ठेवला आणि हे लोक सत्तेवर आले तरी संविधान बदलतील अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण केल्यामुळं आम्हाला काही प्रमाणामध्ये अपयश जरी आलेलं असलं तरी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ठराव केलेला आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो पक्ष आहे हा पक्ष दलितांची जी मतं आहेत ही मतं लोकसभेमध्ये थोडी तिकडे तिकडे काय झाली होती, ही सगळी मतं महायुतीच्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न आरपीआयच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. पण आरपीआयला सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे, दलित मतं आपल्या बाजूला आणण्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही महायुतीच्या नेत्यांनी चर्चा करणार आहोत आणि येणारी जी विधानसभा आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला 170 ते 180 जागा मिळतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. अध्यक्ष महोदय, काल अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवप्रेमी आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले. अध्यक्ष महोदय, सातत्याने महाराष्ट्रामध्ये काही अशा घटना घडतायत जिथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांवर विटंबना करण्याचे काही प्रकार घडतायत, स्टेटस ठेवण्याचे प्रकार घडतायत. अध्यक्ष महोदय, हडपसरला अशी घटना घडली जिथे शिवरायांच्या पुतळ्यावर एका जिहादी विचाराच्या तरुणांनी जाऊन दगडफेक केली, तोडण्याचा प्रकार केला. अध्यक्ष महोदय, हे जे काय काल राज्यामध्ये जागोजागी जे काय रस्ता रोको करण्याचा प्रयत्न झाला, तरुण हिंदुत्ववादी विचाराचे तरुण जे रस्त्यावर आले त्यांची मागणी सरकारकडे एकच आहे. अध्यक्ष महोदय, की महापुरुषांचे जे काही विटंबना करण्याचे जे प्रकार राज्यामध्ये चालू आहेत त्याच्या विरोधात सरकारने एक कायदा आणावा. छत्रपती शिवरायांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील की कुठलेही महापुरुष त्यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहणारे जे जिहादी विचाराचे जे काही लोक आहेत त्या विरोधात सरकारने एक कडक कायदा आणावा ही मागणी त्या सगळ्यांची होती. ती आपल्या माध्यमातून मी सरकारपर्यंत पोहोचवतो. उद्यानविद्या महाविद्यालय मुळदेमधील ग्रामीण उद्यानविद्या कार्यानुभव कार्यक्रम 2024-25 अंतर्गत कृषी माहिती केंद्राचं इन्सुली गावात उद्घाटन पार पडलं. कृषीदूतांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात विविध प्रकारच्या माहितीचे तक्ते व अनेक शेती संबंधित वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. उद्यानविद्या महाविद्यालय मुळदेमधील ग्रामीण उद्यानविद्या कार्यानुभव कार्यक्रम 2024-25 अंतर्गत कृषी माहिती केंद्राचं इन्सुली गावात उद्घाटन पार पडलं. कृषीदूताने आयोजित केलेल्या कार्यक्रमात विविध प्रकारच्या माहितीचं तक्ते
व अनेक शेती संबंधित वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात आले। हा कार्यक्रम ग्रामपंचायत सांस्कृतिक सभागृह इंसुली सावंतवाडी येथे पार पडला। या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील उपस्थित होते। त्यांच्या हस्ते या कृषी माहिती केंद्राचं उद्घाटन झालं। तसंच सावंतवाडी कृषी पर्यवेक्षक यशवंत गव्हाणे, उद्यान विद्या महाविद्यालय मुळदेचे सहयोगी प्राचार्य डॉक्टर रणजित देव्हारे, कृषी सहाय्यक सीमा घाडी, इंसुली ग्रामपंचायत उपसरपंच कृष्णा सावंत, ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र चराटकर, महिला बचत गट अध्यक्ष खोपकर यांची उपस्थिती होती। या प्रदर्शनामध्ये फळांपासून बनवलेले विविध पदार्थ, अनेक प्रकारचे कीटकनाशक सापळे, विविध प्रकारच्या केल्या जाणाऱ्या कलम पद्धती, लक्खीबाग प्रकल्प, कोकिडामा व टेरारियम अशा आधुनिक सजावट पद्धती मधील झाडे प्रात्यक्षिक स्वरूपात विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना समजावून सांगितलं। करूळ घाटातील नव्याने करण्यात आलेल्या कॉन्क्रीट रस्त्याचा काही भाग संरक्षण भिंतीसह कोसळला। 2 दिवसांपूर्वी हा प्रकार घडला। त्यामुळे नव्याने होत असलेल्या करूळ घाटमार्गाचं काम संशयाच्या भोवऱ्यात सापडलंय। याबाबत आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंके यांनी थेट घटनास्थळावरून घाटमार्गाच्या कामाचा घेतलेला आढावा पाहूयात। करूळ घाट मार्गाचं काम गेल्या 6 महिन्यांपासून सुरू आहे। संपूर्ण घाट मार्गाचं काँक्रीटीकरण होणार आहे। मात्र हे काम सुरू असताना धक्कादायक प्रकार घडलाय। घाट मार्गात नव्याने केलेला रस्ताच पहिल्याच पावसात वाहून गेला। सुमारे 20 ते 30 मीटर लांबीचा रस्ता संरक्षण भिंतीसह कोसळलाय। कोकणातील अतिमहत्त्वाचा असलेला घाटमार्ग म्हणजे करूळ घाटमार्ग। या घाटमार्गात आता आपण उभे आहोत। गेले 6 महिने या घाटमार्गाचं काम सुरू असल्यामुळे हा घाटमार्ग वाहतुकीसाठी बंद आहे। नेमकं या घाटाची सध्याची परिस्थिती काय आहे हे आपण आता आज जाणून घेण्यासाठी कोकणसात लाईव्हची टीम आपण आज या करूळ घाटमार्गात आहोत। पण तत्पूर्वी आपण या घाटमार्गातली जी म्हणजे कामाची पाहणी करण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची आणि धक्कादायक म्हणावी लागेल ती एक घटना या घाटात 2 दिवसापूर्वीच घडली आहे। ते आपण पाहू शकता की माझ्या पाठीमागची जी दृश्य आहेत आपल्याला साहिल ती दृश्य दाखवतोय। अगदी गणबावड्यापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावरचा हा स्पॉट आहे। या स्पॉटवरती संरक्षण कठड्यासह रस्त्याचा भाग निखळून गेलेला आहे। अगदी नव्यानेच रस्ता केलेला आहे, काँक्रीटीकरण रस्ता केलेला होता आणि 2 दिवसापूर्वीच हा जो भाग आहे संरक्षण कठडा आणि रस्ता हा अतिवृष्टीत वाहून गेलेला आहे। आपण जी दृश्य पाहतोय ती समोर दृश्य आहेत, ही दृश्य अशी आहेत की जो भाग दाखवला जातोय आपल्या कॅमेरामन माझा तिथे दाखवतोय की जी मूळ भिंत होती या रस्त्याची त्याच्या पायावरतीच नव्याने भिंत उभारण्यात आलेली आहे आणि एकंदरीत जी आपण पाहिली तर ती खालची जी जुनी भिंत आहे त्याचा जो पाया आहे तो कुठेतरी ढासळलेला आहे आणि त्यामुळेच की काय वरची जी संरक्षण भिंत आहे ती संरक्षण भिंतीसह जो रस्ता आहे तो वाहून गेलेला आहे। हे या दृश्यात आपल्याला दिसत आहे। तर आपण जर पाहिलं तर ही एक भयानक आणि धक्कादायक घटना आहे की जर घाट मार्ग अद्यापही सुरू झालेला नाही आणि पहिल्याच पावसात अशा ही जर घटना घडली असेल तर घाटाच्या कामाबाबत देखील कुठेतरी संशय व्यक्त होत आहे। घाटमार्गाचं काम करत असताना ठेकेदार असेल, संबंधित विभाग असेल, कुठेतरी या कामात कुठेतरी तडजोड करतोय की काय हे ह्या दृश्यावरून एकंदरीत दिसत आहे। कारण हा घाटमार्ग वाहतुकीसाठी इतका महत्त्वाचा आहे की दिवसाला सुमारे 35 ते 37 हजार मेट्रिक टन वाहतूक इथे जर वाहतूक होते, त्याचबरोबर प्रवासी वाहतूक देखील होते। अगदी मुंबई पुणेवरून कोकणात गोव्यापर्यंत जाणारे जे पर्यटक असतील ते ह्या घाटमार्गावरून येतात आणि हा घाटमार्ग महत्त्वाचा असल्यामुळेच केंद्र सरकारकडून या घाटमार्गासाठी सुमारे 250 कोटी रुपये मंजूर झालेले होते आणि पहिल्या टप्प्यात या घाटमार्गाच्या 9.5 किलोमीटर लांबीचा हा घाटमार्ग आणि या घाटमार्गाच्या कामाला ही मंजुरी मिळाली होती। 9.5 किलोमीटर घाटमार्गासोबत कोकिसरे ते नादहोडेपर्यंतचा रस्ता असा जवळजवळ 15 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काम हे नूतनीकरण आणि काँक्रीटीकरण होणार होतं आणि त्याचं काम सध्या सुरू आहे आणि घाटमार्गाच्या या 9.5 किलोमीटर लांबीच्या रस्त्यापैकी आता सद्यस्थितीत 6 किलोमीटर लांबीच्या
रस्त्याचं काँक्रिटीकरण म्हणजे दोन्ही लेनचं काँक्रिटीकरण झालेलं आहे. मात्र हे काँक्रिटी काम करत असताना संबंधित कंपनी असेल त्याने कुठेतरी कामात तडजोड केली आहे की काय, हे या घटनेवरून एक दिसून येत आहे. हा घाटमार्ग चे काम आपण पाहिलं तर जानेवारी महिन्यापासून सुरू होतं. त्यानंतर पहिल्या टप्प्यात याला 3 महिन्याची मुदत जिल्हाधिकाऱ्यांकडून देण्यात आलेली होती आणि 31 मार्चपर्यंत कामाचं जी आहे ती डेडलाईन दिलेली होती. मात्र ती डेडलाईन उलटून गेल्याच्यानंतर देखील काम पूर्ण झालेलं. त्यानंतर पुन्हा परत मेची अखेर दिलेली होती जिल्हाधिकाऱ्यांकडून, त्याही मुदतीत काम झालेलं नव्हतं. त्यामुळे आता मार्च असेल मे असेल ह्या दोन्ही डेडलाईन दिलेल्या त्याच्या पुढेही काम गेले. मात्र अद्यापही रस्त्याचं काम हे पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे नेमकं काम कधी पूर्ण होणार आणि हा मार्ग वाहतुकीसाठी कधी खुला होणार याची उत्सुकता प्रवाशांसोबत सर्व पर्यटकांना देखील लागून राहिलेली आहे. या मार्गाचं काम करताना ठेकेदाराकडून काही त्रुटी ठेवण्यात आल्या आहेत. घाटात जुन्या संरक्षण भिंतीवरच नव्याने भिंती उभारल्या आहेत. मोडकळीस आलेल्या भिंतींवरती नव्याने अधिकचा भार दिल्यामुळे भविष्यात त्या ठिकाणी मोठा धोका उद्भवू शकतो. घाटमार्गाच्या वाहतुकीत सर्वात महत्त्वाची भूमिका असते ती संरक्षण कठड्यांची. हे संरक्षण कठडे मजबूत असणे गरजेचे असते, कारण घाटमार्गातून प्रवास करताना अवजड वाहतूक असेल किंवा जी वाहनं असतील त्यांना एक संरक्षण म्हणून त्या संरक्षण कठड्याकडे पाहिलं जातं. त्याचबरोबर ज्या रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी तो कठडा देखील तेवढाच महत्त्वाचा असतो. आपण आता करूळ घाट मार्गावर आहोत, ते नव्यानं काम सध्या सुरू आहे घाटमार्गाच्या नूतनीकरणाचं. त्याचबरोबर घाटमार्ग पूर्ण काँक्रिटीकरण होत आहे आणि याच आपण घाटात असताना अशी काही दृश्य आहेत की जुनेच संरक्षण कठडे आहेत, संरक्षण भिंती आहेत, त्याच्यावरतीच काम चालवपणा केलेला आहे. आणि मी जिथे उभा आहे की माझ्या मागच्याच बाजूला जी दृश्य आहेत ती तुम्ही पाहू शकता. इथे हा संरक्षण कठडा हा पूर्णतः ढासळलेला आहे आणि असेच प्रकार घाटमार्गात अन्य ठिकाणी देखील झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. आपण मगाशीच पाहिल्याप्रमाणे ज्या गणबावड्यापासून 5 किमी अंतरावरती जिथे संरक्षण भिंत सहित जो रस्त्याचा भाग जो वाहून गेलेला आहे पहिल्या पावसात, तेथे देखील तीच परिस्थिती होती की जुनी जी संरक्षण भिंत होती त्याच्या मूळ पायावरतीच नव्याने संरक्षण भिंत उभारण्यात आली होती. त्यामुळे पहिल्याच पावसात तो रस्त्यासहित संरक्षण भिंत देखील वाहून गेलेली आणि अशी परिस्थिती या घाटात भविष्यात देखील होऊ शकते. त्यामुळे जे संरक्षण कठडे आहेत रस्त्यासोबत तेही महत्त्वाचे आहेत, त्याचं देखील मजबूतीकरण होणं, त्याचं देखील नूतनीकरण होणं गरजेचं आहे. जुन्याच जर संरक्षण कठड्यांवरती संरक्षण भिंतीवरती काम चालवपणा जर चालणार असेल तर हा रस्ता नक्कीच धोकादायक असणार आहे. याचं भवितव्य काय असेल हे येणारा काळच सांगेल. घाटात गेले 6 महिने काम सुरू असून देखील अनेक कामे अपूर्ण आहेत. त्यामुळे घाटमार्ग लवकर सुरू होण्याची शक्यता फार कमी आहे. गेल्या 6 महिन्यापासून सुरू असलेल्या करूळ घाटमार्गाचं जे काम आहे ते कुठेतरी संथ गतीने सुरू असल्याचं दिसून येते. आज आपण संपूर्ण या घाटमार्गाची पाहणी केली. यात आपल्याला जे दिसून आलेल्या ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या की अशा आहेत की एकूण 9.5 किलोमीटर लांबीच्या या मार्गापैकी जवळजवळ 6 किलोमीटर लांबीचा जो मार्ग आहे त्याचा दुपदरीकरण व काँक्रिटीकरणाचं काम हे झालेलं आहे. त्यापैकी अजून बराचसा भाग आहे, हा काही भाग आहे त्याचं काँक्रिटीकरण होणं बाकी आहे. आणि जो उर्वरित 3.5 किलोमीटर लांबीचा जो रस्ता आहे त्याला कुठलेही अद्यापपर्यंत त्या ठिकाणी काम करण्यात आलेलं नाही. तो मूळ स्थितीत म्हणजे जे डांबरीकरण होतं ती स्थिती या रस्त्याची आहे. आणि त्या रस्त्यावरती जी आपण परिस्थिती बघितली तर माझ्या मागे मी दाखवू शकतो की त्या रस्त्यावरती ठिकठिकाणी ह्या दरडी पडलेल्या आहेत. जे या रस्त्याचं काम करताना रुंदीकरण करण्यात आलं होतं, जो बाजूचा डोंगर आहे तो खोदण्यात आलेला होता, तर त्यामुळे जो भाग होता दरडींचा तो आता या पहिल्या पावसात खाली कोसळलेला आहे. आणि आपण हा ठिकठिकाणी या दरडी आहे त्या रस्त्यावरती आहेत. बरेच दिवस झाले तरी जो दरडींचा जो भाग आहे तो रस्त्यावरती पडून आहे. त्यामुळे जे वरून घाटमार्गात पावसाचं जे पाणी आहे ते थेट रस्त्यावरून येतो. त्यामुळे जो रस्ता आहे तो देखील कुठेतरी रस्त्याचा काही भाग खचण्याची किंवा नादुरुस्त होण्याची शक्यता अधिक आहे. अशीच परिस्थिती काही ठिकाणी ज्या ठिकाणी काँक्रिटीकरण झालं आहे त्या काँक्रिटीकरण झालेल्या भागात देखील अशीच परिस्थिती आहे की त्या ठिकाणी देखील दरडी पडलेल्या त्या देखील हटवण्यात आलेल्या नाही. त्यामुळे जो आपण आपले कोकणवासी असतील, पर्यटक असतील, ज्यांना जी आशा लागली होती की जो करूळ घाटमार्ग आहे तो कुठेतरी लवकरात लवकर सुरू होईल, त्याच्या आशा कुठेतरी अधुऱ्या राहण्याची शक्यता अधिक आहे. कारण
आपण जर पाहिलं तर जानेवारी पासून हा घाटमार्ग वाहतुकीला बंद आहे. प्रत्यक्ष कामाला जानेवारीपासून सुरुवात झाली. त्यानंतर 31 मार्चपर्यंत त्याची पहिली मुदत होती. ती मुदत उलटून गेली. त्यानंतर 2 वेळा या घाटमार्गाची जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः पाहणी केली. घाटमार्ग मे अखेरपर्यंत पूर्ण करावा, वाहतुकीस खुला करावा अशी देखील सूचना या जिल्हाधिकाऱ्यांकडून देण्यात आल्या होत्या. मात्र अद्यापपर्यंत जरी आपण आता घाटाची जी परिस्थिती पाहिली तर घाटाची परिस्थिती अतिशय अवघड आहे. कारण हा घाटमार्ग किमान अजून 2 ते 3 महिने सुरू होणे कठीण आहे. कारण घाटमार्गात अनेक कामंही अपुरे आहेत. जे 6 किलोमीटर लांबीच्या काँक्रिटीकरणाच्या कामातली ज्या काही कामं अपुरी आहेत, संरक्षण भिंती आहेत, त्याचबरोबर 3.5 किलोमीटर लांबीचा जो रस्ता आहे तो ह्या टप्प्यात जरी नसला तरी तो पुढच्या टप्प्यात होणार आहे. मात्र त्याची जी गटारं आहेत तिची कामं अपुरी आहेत. त्यामुळे या सगळ्या कामांमुळे यंदाची चतुर्थी आहे ही चाकरमान्यांना असेल, कोकणवासियांना असेल, या घाटमार्गातून प्रवास करणं हे अवघड असणार आहे. त्यामुळे आणखी किती दिवस या प्रवाशांना वाहन चालकांना वाट पाहावी लागते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीत या संपूर्ण घाटाची आपण दिवसभर आम्ही पाहणी केली. अनेक ठिकाणी कामांचा आपण आढावा घेतला. संरक्षण भिंतींची आपण कामं बघितली. काही ठिकाणी आपण बघितलं तर तो धक्कादायक जो प्रकार होता तो आपण गगनबावड्यापासून 5 किलोमीटर साधारण अंतरावरती साईड आपल्या संरक्षण भिंतीसह रस्ताच वाहून गेला होता. त्यामुळे कुठेतरी रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत देखील संशय व्यक्त होतो आहे. सर्वात महत्त्वाचा मार्ग असणारा हा घाटमार्ग आहे, त्याचं काम दर्जेदार होणं गरजेचं आहे. उशीर झाला तरी हरकत नाही, मात्र काम याचं दर्जेदार होणं आवश्यक आहे. ते कुठेतरी होताना दिसत नाही आहे. आपण अनेक कामं आहेत ती या मार्गावरची अपुरी आहेत. त्यामुळे सर्वांना लक्ष लागून राहिलेलं किमान हा घाटमार्ग जुलै महिन्यात किंवा ऑगस्ट महिन्यात सुरू होईल अशी आशा अपेक्षा होती, ती कुठेतरी फोल ठरते. हा घाटमार्ग आता गणपतीनंतरच सुरू होण्याची शक्यता अधिक आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंके, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी. राज्य सरकारनं महिलांसाठी माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली आहे. याचं वैभववाडी भाजपा महिला पदाधिकाऱ्यांनी जोरदार स्वागत केलं आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचे आभार मानलेत. काय म्हणाल्यात या महिला पदाधिकारी पाहूयात. नमस्कार. जी आता ही योजना आपण बोललेली आहोत, माझी लाडकी बहीण, ह्यात 1500 रुपये महिलांसाठी अनुदान मिळणार आहे. 15 तारखेपर्यंत त्याचा अंतिम हे दिलेला आहे. तर शक्यतो तळागाळापर्यंत कसं पोचायचं तर हे सगळ्या महिलांच्या माध्यमातून सरपंच केंद्र तिथल्या बूथ अध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही पोचणारच आहोत. पण हा जो निर्णय घेतलेला आहे तो शासनाचा खरोखरच योग्य आहे. महिला सक्षमीकरण होत असताना आर्थिक सक्षमीकरण तिचं होणं हेही महत्त्वाचं आहे. सगळ्या योजना जेव्हा येतात त्या महिलांच्या उन्नतीसाठीच आहेत आणि ह्या योजना राबवत असताना एक चांगला ध्येय समोर ठेवून महिला, कारण 60% महिला मतदार आपल्या इथे आहेत आणि त्यांच्यापर्यंत पोचणंही महत्त्वाचं ठरतं आहे. आणि ह्या सगळ्या माध्यमातून ज्या ह्या योजना आलेल्या आहेत, कालच्या अधिवेशनाच्या ह्याच्यात जो उल्लेख झाला किंवा त्याला मान्यता घेतली गेली ती खरोखरच कौतुक करण्यासारखी, अभिमान वाटण्यासारखी आहे. आणि महिला ह्याच्यामुळे सगळ्या दृष्टीने सक्षम होतील ह्यात काय वाद नाही आहे. ही योजना तळागाळात पोचवण्याचं आम्ही सगळे पदाधिकारी काम करणार आहोतच. महिला सरपंच आहेत, तिथल्या अध्यक्ष आहेत बूथ कमिटीच्या, यांच्या माध्यमातून तळागाळात जाऊन एक वेळ महिलांशी संवाद साधता येईल, त्यांच्या अडीअडचणी समजून घेते आणि त्याला लागणारी जी कागदपत्रं आहेत ती सुद्धा आम्ही इथे पूर्तता करून देण्याच्या ह्यांनी बसलेले आहोत. तर जेवढे प्रस्ताव येतील त्या प्रस्तावांचा पाठपुरावा करून ते मिळवून देण्याची आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची ती जबाबदारी आहे. आपण जर पाहिलं तर 1 तारीखपासून ही योजना चालू होते, 15 तारीख याची लास्ट मुदत आहे. अगदी 15 दिवसात हे प्रस्ताव गोळा करणे असेल, ते सबमिट करणे असतील, हे शक्य आहे का? त्यासाठी काही मुदत वाढवून मिळण्यासाठी वाढवून घेण्याचं आता अधिवेशन चालू आहे. माननीय आमचे आमदार जे निलेश साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांना आम्ही अधिवेशनमध्ये हे निवेदन पाठवून देऊ आणि सांगू की शक्यतो 15 तारखेपर्यंत या योजनांचं पूर्णपणे हे होणार नाही, नियोजन होणार नाही, तर थोडीशी मुदत त्यामध्ये वाढवून देण्याची आम्ही त्यांना विनंती करतो. आता सध्या अधिवेशन चालू आहे पावसाळी आणि कालच्या महाराष्ट्राचा एक अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर करण्यात आला आणि महिलांसाठीच एक महत्त्वपूर्ण निर्णय
त्याच्यामध्ये घेण्यात आले. आतापर्यंत महिला सक्षमीकरणासाठी अनेक योजना राबवल्या गेल्या, परंतु कालच एक नवीन योजना त्या ठिकाणी 2 ते 3 जाहीर झाल्या की माझी लाडली बहीण त्यांच्यासाठीची एक योजना आहे. त्याच्यानंतर ज्या परित्यक्त्या महिला आहेत किंवा विधवा निराधार आहेत तर त्या महिलांसाठीची योजना त्या ठिकाणी राबवली गेली. त्यांना दरमहा 1500 रुपये त्यांना त्या ठिकाणी दिले जाणार आहेत आणि 1 जुलैपासून ह्या योजनांचं काय म्हणतात या योजना सुरू केल्या जातील. परंतु त्याचा जो कालावधी, आता मॅडम म्हणाले की त्याचा जो कालावधी आहे की 15 जुलैपर्यंत त्याचे फॉर्म्स भरायचे आहे आणि ती मुदत वाढीव होण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत आणि ते जर मुदत वाढवली गेली तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचता येईल. असं प्रत्येक गावामध्ये महिला बूथ कमिटी अध्यक्ष आहेत तर त्या अध्यक्षांच्या मार्फत त्यांच्यावरती जबाबदारी दिली जाईल की अशा महिलांची यादी तयार करून ती तालुक्याच्या आमच्या तालुका महिला अध्यक्ष आहेत प्राची मॅडम आहेत, सन्माननीय चोरगे मॅडम आहेत, तर आम्ही इथे आमच्या नगराध्यक्षा नेहा मॅडम आहेत, नगरसेविका आहेत. तर ह्या ठिकाणी ह्या सर्वजणी त्यांच्यासाठी जे जे काय त्यांना कागदपत्र गोळा करणे किंवा मार्गदर्शन आहे ते या ठिकाणी त्या करतील. आजच्या आणि त्या दृष्टीने आजची ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. आजच्या त्या निमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचे आम्ही समस्त महिला वर्गाच्या वतीने आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि ह्या त्यांनी जाहीर केलेल्या योजना त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त कशा पोहोचतील यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील आहोत. शिवसेना शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांना केंद्रातील आयुष मंत्रालय मिळाल्यानं आडाळी येथील रखडलेल्या केंद्रीय वनौषधी प्रकल्पाला चालना देण्यासाठी प्रयत्न व्हावेत अशी अपेक्षा आडाळी औद्योगिक क्षेत्र विकास कृती समितीचे अध्यक्ष तथा सरपंच पराग गावकर व सचिव प्रवीण गावकर यांनी व्यक्त केली. श्रीपाद नाईक हे केंद्रीय आयुष मंत्री असताना त्यांनी राज्यासाठी एकमेव अशा केंद्रीय वनौषधी संस्था हा प्रकल्प मंजूर केला. महाविकास आघाडी शासन काळात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तात्काळ आडाळी एमआयडीसीतील 50 एकर जागा प्रकल्पाला दिली. एमआयडीसीने 18 जून 2021 रोजी भूखंड राज्य शासनाच्या ताब्यात दिला. मात्र त्यानंतर अद्यापपर्यंत प्रकल्पाचं काम सुरू झालं नाही. नारायण राणे केंद्रीय मंत्री झाल्यानंतर आयुष प्रकल्पासह आडाळी एमआयडीसीतील उद्योग येतील अशी अपेक्षा होती. कृती समितीनं अनेकदा राणे यांची भेट घेऊन आयुष प्रकल्प मार्गी लावण्याची मागणी केली. मात्र अद्यापपर्यंत हा प्रकल्प मार्गी लागला नाही. आता केंद्रातील आयुष मंत्रालय शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांच्याकडे आहे. त्यामुळे राज्यातील एकमेव असलेल्या या प्रकल्पाचं काम तात्काळ सुरू होणं अपेक्षित आहे. या प्रकल्पामुळे कोकणातील वनौषधीवरती संशोधन होऊन औषध निर्मिती उद्योगाला चालना मिळू शकतं असंही गावकर यांनी म्हटलं आहे. देवगड मिठमुंबरी सुरूचे बन हा कुणकेश्वरकडे जाणारा मार्ग आहे. येथील सुरूचे बंद रस्त्यावरती पावसामुळे चिखल झाला असून खड्डेमय रस्त्यामुळे वाहन चालवणं अवघड बनलं आहे. त्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करत वाहने चालवावी लागत आहेत. पावसामुळे रस्ता चिखलमय झाला आहे. या रस्त्याचा जमीन प्रश्न अद्यापही प्रलंबित असल्यानं ही समस्या निर्माण झाली आहे. तेथील जमीन मालकांचा या रस्त्याला विरोध नसून त्यांच्या मागणीप्रमाणे मोबदला शासनाने दिलेला नाही. सार्वजनिक बांधकाम विभागानं मागणी प्रस्ताव पाठवून त्याकडे दुर्लक्ष केलं आहे. मिठमुंबरी हे गाव पर्यटन केंद्र म्हणून नावारूपास येत आहे. तेथील विस्तीर्ण समुद्रकिनारा लगत असलेले खाडीचे सुंदर पात्र आणि निसर्गाचा नजराणा पाहण्यासाठी पर्यटक येतात. सुरूचे बन येथे प्री वेडिंग शूटिंग मोठ्या प्रमाणात होतात. सहली येतात. मिठमुंबरी गाव शेजारी धार्मिक पर्यटन केंद्र असून तेथे जाण्यासाठी याच मार्गाने जावं लागतं. रोज हजारो पर्यटक देवगड मिठमुंबरी कुणकेश्वर ते मालवणला या रस्त्याने जातात. मात्र 15 वर्षे उलटून गेली तरी हा प्रश्न सुटत नाही. रस्ता नव्याने तयार करीत असताना सार्वजनिक बांधकामच्या तत्कालीन अधिकाऱ्याने जमीन मालकांना दिलेलं आश्वासन पूर्ण झालं नाही. जमीन मालकांनी न्यायालयात दाद मागितली. न्यायालयानेही जमीन मालकांच्या बाजूने निर्णय दिला. या निर्णयाप्रमाणे शासनाकडून पूर्तता झाली नाही. कुणकेश्वर यात्रा कालावधीत तेथील रस्त्यावरील खड्डे तात्पुरते बुजवण्यात येतात. पुन्हा पावसात एरी माझ्या मागल्या अशीच अवस्था होते. वेगवेगळ्या भागामध्ये पेपरफुटीचे प्रकार माग वेगवेगळी सरकार असताना झालेली ह्या सभागृहात चर्चा झालेली आहे. आम्ही पण मागे त्यांच्याबरोबर सरकारमध्ये होतो तेव्हाही पुण्यामध्ये काय घटना झाल्या हेही मला सगळ्यांना माहिती आहे. म्हणूनच देशाच्या पातळीवर ह्या संदर्भामध्ये पेपरफुटीचे प्रकार अजिबात होऊ नये. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होतो
आणि जसं त्यांनी सांगितलं सन्माननीय नाना पटोलेंनी की बोगस विद्यार्थी बसतात आणि ते चांगल्या विद्यार्थ्यांचं नुकसान करतात, त्याकरता तिथं मोठी रक्कम जो कोणी त्याच्यात दोषी असेल त्याला शासन करण्याच्या बद्दलचा, त्याला शिक्षा करण्याच्या बद्दलचा निर्णय झालाय। स्वतः केंद्र सरकारने त्याबद्दलचं बिल ताबडतोब त्याच्याबद्दलचा अध्यादेश काढलेला आहे आणि त्याच्याचबरोबर नुसतं तसं केलं नाही तर आर्थिक बाबतीमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर दंड त्याला लावण्यात आलेला आहे। माझा स्वतःचं असं मत आहे की हे सगळं झालं असताना आता इथून पुढं पेपर फुटीच्या संदर्भातले जे प्रकार घडायचे त्याच्यामध्ये अनेक जण इन्व्हॉल्व आहेत असंही पुढे आलंय, त्याची चौकशी चाललेली आहे। वेगवेगळ्या यंत्रणा त्याच्या संदर्भातली चौकशी करतायत आणि त्याच्यात कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही। मधल्या काळात आम्ही असाही प्रयत्न केला की देश पातळीवरती परीक्षा होती तर वेगवेगळ्या राज्याच्या पातळीवरती परीक्षा घेता येईल का, राज्यांना तसा अधिकार देता येईल का, त्याही बद्दल केंद्राने सांगितलं की ते आम्ही तपासून बघू। पहिल्यांदा आता ज्या पद्धतीचा कायदा केलाय त्या कायद्याचा कितपत परिणाम आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतोय हे बघितलं जाणार आहे। तरी देखील विरोधी पक्ष नेत्यांनी आणि सन्माननीय नाना पटोले साहेबांनी जो इथं मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्याबद्दल आपण ज्या काही सूचना निर्देश सरकारला दिलेले त्याबद्दलची कारवाई सरकारकडून केली जाईल। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। करूळ घाट मार्गाचं काम संशयाच्या भोवऱ्यात। महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना करणाऱ्या विरोधात कायदा आणा, आमदार नितेश राणेंची मागणी। आणि शासन मुलांच्या जीवाशी खेळतंय, बाबुराव धुरी यांचा आरोप। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची, पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। धन्यवाद।